आजची आपली रेसिपी आहे चिकन चिली ग्रेव्ही। इथे मी चिकन घेतले आणि या चिकनची रेसिपी ना आपल्या चॅनलवरती आहे। तर हे चिकन घेतले मी इथे। हा एक मोठा कांदा घेतलाय, तो असा चौकोन पीसमध्ये कापून घेतलेला आहे। ही एक शिमला मिरची घेतले, ती पण अशी चौकोन पीसमध्ये कापून घेतलेली आहे। ही हिरवी कांद्याची पात घेतली आहे, जी आपण शेवटी घालणार आहोत ग्रेव्हीमध्ये। इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या, 8 पाकळ्या लसूण घेतल्यात बारीक चिरून, अर्धा इंच आलं घेतले बारीक चिरून। इथे मी 1 पळी तेल घेतले, 1.5 चमचा सोया सॉस घेतलाय, 1 चमचा रेड चिली सॉस घेतलाय, 1 चमचा ग्रीन चिली सॉस घेतलाय, अर्धा छोटा चमचा विनेगर घेतले, चवीप्रमाणे मीठ घेतले, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतले। हे 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, जे आपण ग्रेव्हीसाठी यूज करणार आहोत। हे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, आपल्याला ग्रेव्ही हवी असेल तेवढं आपण इथे पाणी यूज करणार आहोत। इथे मी गॅसवरती कढई तापत ठेवले, तेल ऍड करूया। अर्धी पळी तेल आहे, तेल आपलं छान गरम झाले। आता आपण आलं, लसूण आणि मिरची ऍड करूया। आलं लसूण मिरची आपण छान तेलावर परतून घेऊया। आपलं आलं लसूण मिरची तेलावर छान फ्राय झाले। आता आपण कांदा आणि शिमला मिरची ऍड करूया। हे पण आपल्या तेलावर छान फ्राय करून घ्यायचे। कांदा आणि शिमला मिरची आपले छान परतून झाले तेलावरती, आणि जास्त नाही परतायचे, आपल्याला 1-2 मिनिटच परतायचे कांदा आणि शिमला मिरची। आता आपण हे चिकन आहे ना ते ऍड करूया। चिकन पण आपल्याला 2 मिनिटं छान तेलावर परतून घ्यायचे। आता आपण सगळे सॉस ऍड करूया। ग्रीन चिली सॉस, रेड चिली सॉस, सोया सॉस, दोन मिनिटं मिक्स करूया। सॉस मध्ये आपण चिकन आणि मिरची वगैरे छान परतून घेतले। आता आपण हे 1 ग्लास पाणी ऍड करूया, आणि पाणी इथे मी साधं नॉर्मलच घेतले। गॅस थोडा आपण फास्ट करूया आणि हे मिक्स करून घेऊया जरा 1 मिनिट। आपल्याला इथे अजून थोडं पाणी लागणार आहे। इथे मी अजून अर्धा ग्लास पाणी ऍड करते। इथे मी चिकनच्या ग्रेव्हीमध्ये 1.5 ग्लास पाणी ऍड केले। आता विनेगर ऍड करूया। हे मीठ आणि काळी मिरी ऍड करूया। आता आपण ही कॉर्नफ्लोअरची पेस्ट ऍड करूया चिकन मध्ये।
चिकन आपण छान मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लोअरची पेस्ट ॲड केल्यावर ना आपल्या ग्रेव्हीला एक घट्टपणा येतो. तर तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. इथे आपण ना गॅस थोडा स्लो करूया. आणि थोडा आपण ना याच्यामध्ये सोया सॉस अजून ॲड करणार आहोत कारण कलर थोडा लाईट आहे. हा छोटा चमचा सोया सॉस ॲड करते. स्टेपला ना आपण थोडं मीठ वगैरे चेक करून घेऊया. थोडं मिक्स करूया. आपण ही ग्रेव्ही ना आता स्लो गॅसवरती छान अशी 7 मिनिटं शिजवून घेऊया. आपल्या ग्रेव्हीला इथे 7 मिनिटं झालेली आहेत आणि ग्रेव्ही छान अशी शिजले. पण कांद्याची पात आहे ना ती ॲड करूया. कांद्याची पात ॲड करून ना मी ही ग्रेव्ही छान अशी मिक्स करून घेतले. तर आपली इथे चिकन चिली ग्रेव्ही तयार आहे. एका छोट्या वाटीमध्ये काढून दाखवते. तर ही बघा इथे आपली चिकन चिली ग्रेव्ही तयार आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटू नवीन रेसिपीसह.